नवीन येणाऱ्या कीर्तनांचे नोटिफिकेशन मिळवण्यासाठी कीर्तन विश्व हे YouTube चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन दाबा. कीर्तन परंपरेचा वारसा जनमानसापर्यंत पोहोचवण्यासाठी हे कीर्तन व्हॉट्सॲप आणि फेसबुकद्वारे अधिकाधिक श्रोत्यांपर्यंत शेअर करा. लोकांच्या मनामनामध्ये देवभक्तीचा आणि राष्ट्रभक्तीचा संस्कार रुजवणारं आणि महाराष्ट्रातल्या सर्व कीर्तन परंपरांचं एकत्रित दर्शन घडवणारं एकमेव यूट्यूब चॅनेल कीर्तन विश्व. कीर्तन रंगी रंगू सारे, कीर्तन रंगी रंगू सारे, राम कृष्ण हरि नामाने. वचने साधु संतांची उत्तर रंगी रसाळ चरिते मने वेधिते दुकांची नारद व्यास गाती महती प्रेम भरे दृष्टांताने आनंदाने कीर्तनी रतवा भक्ति नाम मधु जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई जय जय विठोबा रखुमाई. नमस्कार. सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. अभंग आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण सद्गुरूंच्या शिवाय कोणतीही खरी सोय नाही. तर सोय या शब्दाचे किती अर्थ होतात आणि या प्रत्येक अर्थाला हा अभंग कसा यथोचित ठरतो हे आपण या कीर्तनामधून ऐकणार आहोत आज रामबुवा भिडे यांच्या नारदीय कीर्तनातून. याचबरोबर सद्गुरूंना पर्याय नाही म्हटल्यावर अगदी जुन्या काळातले ऋषीमुनी असोत नाही तर आधुनिक काळातले विवेकानंदांच्या सारखे महाऋषी असोत यांनासुद्धा सद्गुरूंचं सान्निध्य लाभल्याशिवाय ती प्रगती साधता आली नाही. आज 12 जानेवारी म्हणजे दिनांकाप्रमाणे स्वामी विवेकानंदांचा जन्मदिवस, तेव्हा यानिमित्तानं मुद्दाम स्वामी विवेकानंदांशी आणि त्यांच्या सद्गुरूंची कशी भेट झाली, कशी ओळख झाली आणि त्याच्यातून मग त्यांची ती सिद्धी कशी प्रगत होत गेली या विषयावरचं चरित्र आणि सद्गुरू या विषयावरचं चिंतन निरूपण आपण ऐकूया भिडेबुवांच्या नारदीय कीर्तनामधून. यदा लम्बोदरं हन्ति सतां प्रत्यूहसम्भवं तदा लम्बे दयालम्बं लम्बोदरपदाम्बुजं नमस्ते शारदे देवी सरस्वतीमतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. कीर्तन विद्यादातारं वैद्यं वेदान्तज्ञानिनं कीर्तनाचार्यं हितं वन्दे अनन्तं मम श्रीगुरुं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरः गुरुस्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः. आ
जय राम कृष्ण हरे राजा राम जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण बालकृष्ण चरणी लक्ष्य
सद्रूपचिन्मय नारायण रूप ध्याबू सद्रूपचिन्मय नारायण रूप ध्याबू सद्रूपचिन्मय नारायण रूप ध्याबू तन्मय हो बोनी बलवंत प्रेमे गाबू गाबू तन्मय हो बोनी बलवंत प्रेमे गाबू हो बालकृष्ण चरणी लक्ष लागो बालकृष्ण चरणी लक्ष लागो चरणी लक्ष लागो चरणी लक्ष राम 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 सीताराम सीताराम जय राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम राम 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 सीताराम सीताराम जय राम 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 सीताराम सीताराम राम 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 राजाराम सीताराम मूला पुंडलीक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम सद्गुरुनाथ महाराज की जय देवर्षि नारद स्वामी महाराज की जय महर्षि वेद व्यास मुनि महाराज की जय सनातन धर्म संजीवक भगवत पूज्य पाद यतिवर जगद्गुरु श्रीमदाद्य शंकराचार्य महाराज की जय माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय राष्ट्र गुरु श्री समर्थ रामदास स्वामी महाराज की जय गो ब्राह्मण प्रतिपालक क्षत्रिय कुलावतंस छत्रपति श्री शिवाजी महाराज की जय मंगलमूर्ति मोरया जय जय रघुवीर समर सनम पार्वती पते हर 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 महादेव। अंधड़े हे जन
कैसे आंधळे हे जनम गेले विसरो खऱ्या देवा गेले विसरो खऱ्या देवा सद्गुरु वाचोनी सापडेना सो सोय धरावे ते पाय आधी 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 सद्गुरु वासं मन मे मोहन बिराज मन मे मोहन बिराज मन मे मोहन बिराज मन मे मन मे मोहन बिराज मन मे मोहन बिराज मन मे मोहन बिराज चंचल चाल चला रे चंचल चाल चला रे गिरिधर के चरण परे गिरिधर के चरण धरे मन मे मोहन बिराज सुमिरन कोई करे सुमिरन कोई करे भजन करे सावधान भजन करे सावधान भजन करे सावधान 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 भजन करे सुख दुख माने समान सुख दुख माने समान गिरिधर के चरण धरे मन मे मोहन बिराज मन मे मोहन बिराज मन मे मन मे मन मे मन मे मोहन दृष्टांतो नैव दृष्टस्त्रिभुवन जठरे सद्गुरोर्ज्ञानदातुः स्पर्शश्चेत्तत्र कल्प्यस्य नयति यदहो स्मरणतामश्मसारं न स्पर्शत्वं तथापि श्रितचरणयुगे सद्गुरुस्वीयशिष्ये स्वीयं साम्यं विधत्ते भवति निरुपमस्तेन वा लौकिकोऽपि बोला सद्गुरुनाथ महाराज की जय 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 रघुवीर समर्थ जो जो मराठी मनुष्य आहे महाराष्ट्रात जन्माला आलेला आहे मी महाराष्ट्रीय आहे असं म्हणतो जो जो भक्तिमार्गातला आहे जो जो पारमार्थिक आहे जो श्रद्धावंत आहे त्या प्रत्येकाला बाकी संतांचं कुणाचं नाम माहिती असेल की नाही मला माहिती नाही पण संत तुकाराम हे नाव मात्र सगळ्यांच्या मुखी आहे अहो असं आहे की संत तुकोबारायांची महती म्या पामरानं काय वर्णन करावी हो विठोबांना दप्तरदारांनी एका ठिकाणी असं लिहिलं ते म्हणाले रामाच्या आणि तुकारामांच्या बाबतीमध्ये जर विचार केला लोक म्हणाले कोण श्रेष्ठ हो तर विठोबांना दप्तरदार म्हणाले रामादपि तुकारामम अधिकम मन्महे वयम रामसेतु सभंग स्यात् भक्त सेतुरभंगवान असं विठोबांना दप्तरदारांचं मत आहे कुणी पंडित कवी म्हणाले जयाची वदे पूर्ण वेदांत वाणी म्हणावे कसे हो तयाला जीवाणी मोजून मापून शब्दांची योजना करणारे वेदांताचा अर्थ तो आम्हासीच ठावा असं म्हणणारे इतकंच नव्हे तर तुम्हा आम्हा लोकांना जो कळत नाही वेदांत तो सोप्या भाषेमध्ये तुमच्या आमच्या समोर मांडणारे असे जे ते वृत्तीनं वाणी जरी असली वृत्तीनं म्हणजे उद्योगधंद्यानं जरी वाणी असली तरी म्हणावे कसे हो तयाला गी वाणी परब्रह्मरूपी असा जो तुकावा परब्रह्माबरोबर ज्यांची तुलना करावी एवढा अधिकार ज्यांचा आहे त्यांच्याविषयी बाकी काहीच करता येत नाही तेथे फक्त माथा तुकावा एवढंच काही करता येतं अहो कैलासवासी नटवर्य विष्णुपंत पागनीस म्हणाले त्यांचा जेव्हा इथे 61 निमित्त सत्कार झाला तेव्हा ते म्हणाले
काय माहिती का, की संत तुकारामाचं सोंग वठवलं, बरं, तुकारामाचं नुसतं सोंग वठवलं तर जिथे जिथे जाईन तिथे तिथे हजारो लोक पाया पडतात. सोंगाला जर ही किंमत असेल तर अस्सल तुकाराम काय चीज असेल. मंगलमूर्ती मोरया. आणि इतका झाला परिणाम विष्णुपंत पागणेसांच्या प्रवृत्तीवर की तुकारामांची भूमिका केल्यानंतर विष्णुपंत पागणेसांनी जो वेश त्या चित्रपटामध्ये परिधान केलेला होता त्याच वेशात जन्मभर विष्णुपंत पागणेस वावरले. अहो, बाहेर दिसणाऱ्या वेशापासनं अंतःकरणात असणाऱ्या ज्ञानापर्यंत प्रवृत्तीपर्यंत सर्वत्र सुपरिणाम करणारा जो परम महाभागवत, त्या भागवताचं वर्णन आपण पामरांनी काय करावं मला सांगा. पंतांच्या भाषेत सांगतो. पंत म्हणाले, मुकुटमणी संतांचा शिव शिव तुक या म्हणून ये वाणी मेले जड वैकुंठी, मेले जड वैकुंठी विठ्ठल विठ्ठल म्हणून या वाणी राम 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 हरे हरे राम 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 हरे हरे राम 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 रघुतमा राम. संतांचा मुकुटमणी, संतांनी ज्यांना शिरोधार्य मानला असे संत तुकोबाराय, तुम्हा आम्हा सर्वांना भगवत प्राप्ती व्हावी असं वाटतं. वास्तविक पाहता भगवान आतमध्ये आहे, आपण मूळचे भगवद्रूप आहोत, पण अज्ञानाच्या पटलामुळे असं वाटतं की परमेश्वर आणि मी वेगळे आहोत, परमेश्वर माझ्यापासून दूर आहे, तो मला अजून भेटला नाही, मला अजून मिळाला नाही असं वाटतं. तर असा ज्यांचा भ्रम आहे तो भ्रम दूर करण्यासाठी जगामध्ये काही उपाय आहे का? असा जेव्हा सगळे लोक विचार करतात आणि तुकोबारायांसमोर येऊन ही समस्या हा प्रश्न मांडतात, तेव्हा तुकोबाराय सांगतात की अरे आत्तापर्यंत काय कमी प्रयत्न केलेत का? आता माझ्याजवळ जास्त वेळ नाही आणि तुमच्याजवळही जास्त वेळ नाही, कारण यूट्यूबवरचं कीर्तन किती वेळ बघावं असासुद्धा कंटाळा काही लोकांना येतो. म्हणजे घर बसल्या जरी आलं असलं तरीसुद्धा कंटाळा येतो. आणखीन काय कर्मदारिद्र्य म्हणायचं मला सांगा. जय जय रघुवीर समर्थ. बरं, असं कोणाच्या मनात येत नाही की थोडा भाग आत्ता बघू, मग थोडा भाग बघू, मग आख्यानातला काही भाग बघू, मग उर्वरित भाग बघू, पण सगळं कीर्तन ऐकू, हे काही कोणाच्या मनात येत नाही. येत असेल त्यांचे आईबाप धन्य. मंगलमूर्ती मोरया. तेव्हा तुकोबारायांचा महिमाचा विषय चाललेला आहे. तुकोबाराय म्हणाले काय प्रत्येकानं आपण केलेले प्रयत्न सांगितले. महाराज म्हणाले आमचे एक मित्र सांगतायत पण लोकांचं त्याकडे लक्ष नाही. यत्न तो देव जाणावा. म्हणजे देव खरं तर आहे, यत्नातच देव आहे, पण कळलेला नाही त्याला करणार काय. आता उपाय काय? तुकोबाराय म्हणाले आता एकच उपाय आहे, तो उपाय म्हणजे सद्गुरु उपाय. सद्गुरु उपाय हाच उपाय आहे. म्हणून महाराज म्हणाले धरावे ते पाय आधी आधी. आम्ही गडबडीत म्हणून जातो धरावे ते पाय आधी आधी, पण तसं नाही आहे. मी म्हणतो तसा उच्चार आपण करा, लगेच आपल्याला अर्थ स्पष्ट होईल. धरावे ते पाय आधी आधी मंगलमूर्ती मोरया. आत्तापर्यंत अनेकांचे पाय धरलेत. म्हणजे पाय धरले कशासाठी ते सांगायला नको. कोणी पाय ओढण्यासाठी धरले, कोणाचे कोणाला पाडण्यासाठी धरले, कोणाला काही मिळावं म्हणून धरले, पण पाय धरले एवढं कर. तेव्हा अनेकांचे पाय आत्तापर्यंत धरले, ते सगळे पाय सोडा आणि मी सांगतो ते पाय धरा. कोणाचे पाय? सद्गुरूंचे. बरं, सद्गुरूंचेच पाय का?
या शंकेचं निराकरण, या प्रश्नाचं निराकरण आपल्या अभंगाच्या पहिल्या चरणाच्या अर्ध्या चरणातच महाराजांनी आरंभाला वर्णन केलं ते निराकरण करे केलं. कसं? सद्गुरु वाचून सापडेना सोय. सद्गुरु वाचून, वाचून म्हणजे दोन अर्थ यत्नात आपण बघूया. एक म्हणजे सद्गुरु वाचून म्हणजे सद्गुरु शिवाय, आणि दुसरं असं की सद्गुरु वाचून म्हणजे सद्गुरु नुसताच वाचला, उपयोग काही नाही. सद्गुरु वाचवणी सापडेना सोय. अहो याविषयी मोरोपंत म्हणाले, सद्गुरु वाचुनी वाचुनी विफल जिणे यात वाकडे काय, शुक सांगे भागविला कृष्णे वाहुनी लाकडे काय. सांदीपनी गुरूंच्या आश्रमामध्ये श्रम करून भगवान श्रीकृष्णांनी विद्यार्जन केलं तेव्हा श्रीकृष्णचंद्राचे भगवान श्रीकृष्ण झाले. म्हणून सद्गुरु वाचुनी वाचुनी विफल, वाचुनी वाचुनी आणि वाचुनी वाचुनी. कळलं तर बघा, नाही तर सोडून द्या. सद्गुरुनाथ महाराज की जय. आणखीनही अर्थ आहे त्यात, सद्गुरु वाचुनी वाचुनी. सद्गुरुच मिळाला नाही आणि वाचला, जिवंत, उपयोग काय आहे? विफल जिणे यात वाकडे काय. महाराज तेच सांगतात की सद्गुरु वाचोनी सापडेना सोय. आपण थोडा विचार सोय या शब्दाबद्दल करूया आणि पुढे जाऊ. सोय म्हणजे काय हो? सोय याचा साधा सुद्धा अर्थ आपण म्हणतो व्यवस्था. एखाद्या ठिकाणी यात्रेला गेलो, काय सांगावं, तिथे एवढी तारांबळ आमची, एवढी धावपळ, एवढी धांदल, खाण्यापिण्याची सोय नाही, राहण्याची सोय नाही, कुठे राहावं, कुठे जेवावं, कुठे स्नान करावं, कुणाला अभिषेक करायला सांगावा, कोणत्या देवाला अभिषेक करावा, या तीर्थाचं महात्म्य काय, क्षेत्राचं महात्म्य काय, काय ना, एवढी गडबड उडाली की 14 दिवसाची यात्रा उरकता उरकता आमचा 14वा होईल का काय असं वाटायला लागलं. माझ्यासारखा एक शहाणा होता, कीर्तनकार बहुतेक सगळे शहाणे असतात असं सांगतोय मी, जय जय रघुवीर समर्थ. तेव्हा त्यानं सांगितलं, म्हणाले एक करा पुन्हा. अहो म्हणाले, नको, नाही नाही मी सांगतो ते ऐका. तर हे एवढं व्हिजिटिंग कार्ड, आजच्या मराठीत बोलायचं तर म्हणजे पत्त्याचं जे तिकीट असतं ते व्हिजिटिंग कार्ड घेऊन जा आणि या व्यक्तीकडे जा, तुमची सर्व सोय तिथे होईल. काय सांगताय? हो. अहो म्हणाले, मग हे अधिकाने सांगितलं, मला कुठे माहिती होता आधी तुम्ही जाणार आहात तिकडे? ते आम्हाला माहितीच नसतं आम्हाला नेमकं कुठल्या ठिकाणी जायचं आहे, नाही तर मार्ग सांगणारे काही कमी नसतात हो. नंतर कळतं, तुकारामांसारखे भेटतात आम्हाला, ते सांगतात सद्गुरु वाचवणी. तसंच झालं, त्याला ते कार्ड दिलं, तो गेला. सर्व व्यवस्था ते व्यवस्था झाली म्हणजे काय झालं हो? तर त्याला जे तिथे तीर्थाटन करायचं होतं, स्नान करायचं होतं, देवाची पूजा करायची होती, ध्यान धारणा करायची होती, हे सगळं जे मनात योजलेलं होतं ते कोणत्याही प्रकारची शंका किंवा कोणत्याही प्रकारचं संकट न वाटता निर्धास्तपणानं त्याला करता आलं आणि आनंद प्राप्त झाला. हे कशामुळे? झालेल्या सोयीमुळे. सद्गुरुनाथ आपली व्यवस्था करतात म्हणजे काय? या सगळ्या सगळ्या गलबल्यामध्ये आपल्याला परमार्थ साधन करता येत नाही, ते परमार्थ साधन उत्तम रीतीनं करता येईल अशी सर्व व्यवस्था सद्गुरुनाथ करीत असतात. त्या व्यवस्थेला तुकाराम महाराजांनी सोय असं म्हटलं असावं. आणखीन पुढे जाऊ. तुकाराम महाराजांच्या आधीचा एक अवतार संतांचा कोण? नामदेवराय. नामदेवरायांचा एक अभंग आहे, कोणता? सद्गुरु नायके पूर्ण कृपा केली. तिथे सुद्धा पूर्ण म्हटलेला आहे, तो रस्म नाहीये. पूर्ण कृपा केली निज वस्तू दाविली माझी मज. या अभंगाचा जो शेवट आहे, तो जो शेवटचा चरण आहे, तो शेवटचं चरण काय आहे? नामा म्हणे निकी दावी यदी सोय. नामदेव रायांना जी निकी म्हणजे निश्चित, जी कुठेही मिळणार नाही अशी,
ज्याच्यामध्ये बदल नाही, ज्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं परिवर्तन नाही, अशी जी सोय नामदेवरायानं विसोबा खेचरांनी दाबिली ती सोय जर तुम्हा आम्हाला सापडायची असेल तर सद्गुरु वाचोनी सापडेना असा अभिप्राय तुकाराम महाराजांचा असावा. इति मे प्रतिभाती. राजाधिराज रामचंद्र महाराज की जय. आणखीन पुढे जाऊ, थोडा सोय याबद्दलचाच विचार करूया. तेव्हा सोय म्हणजे काय? सोय याचा अर्थ पर्याय, पर्याय. आपण पूजेला बसतो, सत्यनारायणाची पूजा आहे, सर्वांना पाठ आहे ती. गुरुजी सांगतात अहो तुळशीपत्र वाहा. म्हणाले काय झालंय, मुलाला बाजारात पाठवलंय तुळशीपत्र आणायला, पण बहुतेक ठिकाणी तुळशीपत्र ठेवलेलं दिसतंय दुकानावर, त्यामुळे त्याला काही तुळशीपत्र मिळालेलं नाही आहे. मग आता काय करायचं? गुरुजी म्हणाले ठीक आहे, तुळशीपत्रार्थे अक्षतान समर्पयामी. गंध म्हणाले उगाळलेलं नाहीये, मग गंधाला काही पर्याय आहे का, सोय आहे का, काही आहे ना? चंदनार्थे अक्षतान समर्पयामी, सकल पूजार्थे अक्षतान समर्पयामी. इथे सोय म्हणजे पर्याय आहे. अहो झालं असंच, लग्न ठरलं, बैठक झाली, याद्या झाल्या, सगळं झालं आणि ठरलं की मुलीच्या वराडाने मुलाच्या गावाला यायचं. सगळे लोक मुलीकडचे घेऊन, हा वरपिता म्हणजे आणखीन काही खाऊन वरपिता नव्हता, त्यामुळे सगळं काही लक्षात ठेवून हा वरपिता हा तिथपर्यंत आला. वरमाता वधूपिता आला, वधू माता आली, स्वागत झालं, वरपित्यानं स्वागत केलं आणि सीमांत पूजन सुरू झालं. आता येणाऱ्या मुलीची ओटी भरायची, तिची पूजा करायची, म्हणून म्हणाले मुलीला आणा. वधूपितानं हात जोडले, म्हणाले काय महाराज करू, सगळं आणलं बघा, सगळं आणलं, सगळं आणलं, फक्त मुलगी आणली नाही. जय जय रघुवीर समर्थ. आता इथे काय पर्याय सोय आहे, इथे काय सोय आहे? तो वरपिता म्हणणार एक जी ठरली आहे ती आणा ताबडतोब, आणि नसेल तर दुसरी कुणीतरी उभी करा, म्हणजे पुढचा विधी सगळा होईल. विनोदाचा दृष्टांताचा भाग बाजूला ठेवू, मला एवढंच आपल्याशी बोलायचं आहे की प्रपंचाच्या आरंभाला जर ही सोयीची गोष्ट जी आहे, बरं, ही जी गोष्ट आहे, या गोष्टीला जर सोय नसेल, पर्याय नसेल, तर परमार्थामध्ये आत्मानंद उपभोगायचा आहे याच्यासाठी सोय कुठली दुसरी, दुसरी कुठलीही सोय नाही, एकच सोय, सद्गुरु वाचोनी सापडेना सोय. सद्गुरु शिवाय दुसरा पर्याय नाही, सद्गुरूंना पर्यायच नाही. अहो गुरु म्हणजे मंदिराच्या प्रांगणामध्ये तुम्हा आम्हाला आणून उभे करणारे ते गुरु, आणि मंदिरामध्ये असणारा जो परमात्मा आहे तो परमात्मा म्हणजेच तू आहेस, याचा साक्षात्कार नव्हे तर अनुभव तुम्हा आम्हाला करून देणारे जे आहेत त्यांना सद्गुरू असं म्हणतात. जगामध्ये पराक्रमी पुरुष अनेक आहेत, पण अनेक पराक्रमी पुरुषांमधला पती एकच. गृहकृत्य दक्ष असणाऱ्या, शिकलेल्या, फॉरिन रिटर्न अशा महिला अनेक आहेत, स्त्रिया, पण या एवढ्या स्त्रियांमधली माझी पत्नी एकच. हे जसं आहे त्याप्रमाणे जगामध्ये गुरु अनेक आहेत, पण या सगळ्या गुरूंमध्ये माझा सद्गुरु एकच असतो. म्हणूनच तुकोबाराय म्हणाले सद्गुरु वाचोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी. अधिक वेळ नाही बोलायला, बाकी सगळा पूर्वरंग लोक मांडतीलच. फक्त एक विषय तेवढा आपणासमोर ठेवतो आणि आता माझी वेळ होत आली. काय आहे की दरबार भरलेला, आणि त्या दरबारामध्ये, त्या दरबारात मुलाला विचारलं या राक्षसानी, बोल म्हणाले तुझा नारायण कुठे आहे? तो सगळीकडे आहे.
पृथ्व्यां पाथसि पावके च पवने दिक्ष्वन्तरिक्षे पुनर् मार्तण्डे शशिमण्डलेऽस्ति सुतरे यश्चेतने चेतने यश्चान्तर्बहिरप्यनन्तविभवो भावेऽप्यभावेऽपि यः सर्वत्र अस्ति सदास्ति किं बहुगिरा त्वय्यस्ति मय्यस्ति च असं उत्तर त्या पोरांनी दिलं. होय मग या खांबा काय का सांग आहे तर ताड दिशी लाथ मारली त्या खांबावर. आता सत्ताधीश त्याला सगळ्या गोष्टींवर लाथ मारून मारून सवय झालेली होती त्यामुळे त्याची लाथ अशी सणसणीत बसली त्या खांबावरती की खांब दुभंगला आणि आतून कोण प्रगट झालं तर नरसिंह प्रगट झाले. काय करत गुरगुर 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 करत प्रगट झाले. हे तुमच्या आमच्यासारख्या सामान्यांसाठी पण विठोबांना दप्तरदार काय म्हणतात पहा. विठोबांना दप्तरदार म्हणतात परम पद विजित्यै नैव सद्वंश भूतिः मतिरपि न वयो वा सद्गुरुः किन्तु इहैकः इति कथयितुमीश संसदि स्तम्भ मध्यात् गुरु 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 शब्दं व्याहरन्नाविरासीत. लक्ष्मी नृसिंह महाराज की जय. एकच सद्गुरु आम्हाला परमपद जिंकायचं असेल तर आणि ते सांगण्यासाठी नरसिंह प्रकट झाले. ते प्रकट झाले ते गुरगुरत नाही गुरु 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 असं सांगत म्हणजे गुरु शिवाय पर्याय नाही. म्हणून तुकोबाराय म्हणाले तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरोन खऱ्या देवा. महाराज म्हणाले कसे आंधळे हो म्हणजे कोणत्या कॅटेगरीत बसवायचे यांना. कारण आंधळ्यांचे प्रकार आहेत. काहींना दिवसा दिसतं रात्री दिसत नाही काहींना रात्री दिसतं दिवसा दिसत नाही काहींना चष्मा लावल्यावर दिसतं काहींना चष्मा न लावता दिसतं. काही लोकांना जवळची दृष्टी असते कोणाला लांबची दृष्टी असते. कुणाला जवळचं दिसतं कुणाला लांबचं दिसतं. कुणाला आपलं जे आहे ते सगळं दिसतं कुणाला दुसऱ्याचं ते आपलं दिसतं. कितीतरी आंधळ्याचे प्रकार आहेत. अहो काय सांगावं. मुंबईला कीर्तनाला गेलो होतो तेव्हा फलाटावरती एक आंधळा भिक्षा मागताना दिसला. मी आपले माझ्या खिशात ते त्यावेळेचे हां झाले 30-40 वर्षापूर्वी ते चार आणे काढले आणि त्याच्या पितळी टाकले पण पुढे गेलो तो अहो बुवा अहो बुवा अहो भिडे बुवा. हा म्हटली एवढ्या गर्दीत मला नावानी हाक म्हणून मागे वळून पाहिलं मी तोच आंधळा तो हाक मारतोय मला इकडे या इकडे या. म्हटला हा या आंधळा याला मी इकडेच गेलो मीच ते काय भिडेबुवा आहे हे कसं कळलं. पुढे गेलो म्हटलं शिष्यस्तेहम शाधिमान त्वाम प्रबन्नम सांग बाबा तुला कसं कळलं. तो म्हणाला बुवा तुम्हाला काय मी खरा आंधळा वाटलो का. अहो त्यांनी असे मोठे डोळे केले की माझ्या डोळ्यापुढे 12 सूर्य फिरायला लागले. म्हटलं तू खरा आंधळा नाहीस. म्हणाले नाही नाही मी खरा आंधळा नाही. मग अहो असं आहे तुम्ही कीर्तनकार ज्याप्रमाणे बदलीवर कीर्तनकार देता का नाही त्याप्रमाणे मी बदलीवर आलेला आंधळा आहे. म्हटलं मग इथला खरा आंधळा कुठं आहे. ते म्हणाले आठवडाभराची सगळी कमाई घेऊन समोरच्या थिएटरात सिनेमा बघायला गेला आहे. जय जय रघुवीर समर्थ. सगळा विचार करता तुकोबाराय म्हणाले ते खरं आहे. तुका म्हणे कैसे आंधळे हे जन गेले विसरून खऱ्या देवा. खरा देव जर कोणी असेल तर तो सद्गुरुनाथ हा देव आहे. त्याला विसरून कसे गेले. श्रीमद जगद्गुरु शंकराचार्यांनी लिहिलेला श्लोक आपण सूत्र म्हणून बोलायला घेतलेला आहे. त्या श्लोकामध्ये आचार्य म्हणाले आहो परीस लोखंडाला स्पर्श करतो लोखंडाचं सोनं करतो. म्हणजे 2 रुपये किलोनं जे भंगारात विकलं जायचं ते क्षणार्धात 48,000 रुपये 10 ग्रॅम अशा भावाला नेऊन ते ठेवतं. एवढा जो फरक आहे हा फरक परीस केवळ स्पर्शानं करतो. सद्गुरूंच्या बाबतीत तेच आहे. आम्ही सामान्य असतो. जगामध्ये आमची किंमत आमचं मूल्य अचानक वाढतं सद्गुरूंच्या संस्पर्शानं. पण काय होतं माहितीये का परीस लोखंडाचं सोनं करतो. सद्गुरू शिष्याचा आपल्यासारखा गुरु करतात सद्गुरू करतात. म्हणून एक वाक्य
आपण लक्षात ठेवा आवडलं तर, की नुसती शिष्यांची मानदियाडी किती आहे, किती शिष्य घडवले याला अर्थ नाही आहे. यामध्ये किती गुरु निर्माण केले हे महत्त्वाचं आहे. जय जय रघुवीर समर्थ, सद्गुरु ते करतात. आणि म्हणून आजच्या मूळ अभंगामध्ये ते करतात म्हणजे आपणा सारिखे करतात. म्हणून आजच्या अभंगामध्ये संत तुकोबाराय म्हणाले, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी, सद्गुरु वाचोनी सापडे ना सोय, सद्गुरु वाचोनी सारिखे करी तिचा त्राड, आपण सारिखे करी तिचा त्राड, प्रथम येत गुरुजनी आदर दाखवी, त्यावेळच्या मॅट्रिकच्या परीक्षेमध्ये नरेंद्र विश्वनाथ दत्त हा मुलगा पहिला आला. आनंद झाला सर्वांना. जो त्याचा मित्र त्याला सांगायला आला की दादा तू पहिला आलास, तेव्हा नरेंद्रजी शांतपणाने त्याला म्हणाले अरे बरोबर आहे,
तुला नाही आनंद झाला? बाळा काय माहितीये का, मला आनंद झालाय पण दुसरीकडे एक गोष्ट वाटते ती तुझ्याजवळ व्यक्त करतो असं म्हणून नरेंद्र बोलतात त्याच्याशी. मित्रा, कुणीतरी दुसरा आला, बरं, कुणीतरी दुसरा दुसरा आला म्हणून मी पाहिला आलो. सद्गुरुनाथ महाराज की जय. म्हणजे कृतज्ञतेची जी भावना आहे ती भावना नरेंद्राच्या मनात बालवयापासून आहे. एका श्रेष्ठ महाविद्यालयात नरेंद्रांनी प्रवेश घेतला. अहो त्यावेळेला बऱ्याच पाट्या होत्याही. अमुक महाविद्यालय आज बघतो का ना आपण, अमुक महाविद्यालयाकडे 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 विद्यालयाकडे विद्यालयाकडे, लक्षातच येत नाही की विद्या लयाकडे चालली आहे. जय जय रघुवीर समर्थ. एका महाविद्यालयात प्रवेश घेतला 1880 साल आहे ते, आणि अभ्यासाला सुरुवात झाली. काही महिन्यातच नरेंद्रांना अशक्तपणा जाणवू लागला. का बरं असं होतंय म्हणून कुटुंब वैद्यांनी नरेंद्राची प्रकृती तपासली आणि निदान केलं ते खरं ठरलं. नरेंद्राला मधुमेहाची व्याधी जडली. औषधोपचार सुरू झाले. औषधोपचार जरी सुरू झाले तरी सुद्धा नरेंद्रांचं महाविद्यालयीन शिक्षण हे सुरूच होतं. अहो जो योगी आहे, जो साधक आहे, ज्याला काही साध्य करायचं आहे त्याच्या मार्गामध्ये कितीही अडचणी आल्या तरी सुद्धा तो पुढे पुढे जाण्याचा प्रयत्न करत असतो. तेव्हा सुरुवात झाली अभ्यासाला, पण या विश्रांतीच्या काळामध्ये नरेंद्रजी काय करत असत? कणाद गौतम कपिल कणाद गौतम कपिल शंकराचार्य पातंजर स्पेन्सर कांट आणि मिल्ल तर्कदृष्टी पाहतसे. स्पेन्सरचं तत्वज्ञान काय सांगतोय, कांट काय सांगतोय, मिल्ल काय सांगतोय, कणाद काय सांगतायत, कपिल काय सांगतायत, गौतम काय सांगतायत, शंकराचार्यांचं मत काय, हे सगळं अभ्यासतोय नरेंद्र. आणि याच वर्षामध्ये, याच वर्षात एक घटना अशी घडली. इंग्रजीचा तास होता, सरांना यायला थोडा उशीर झाला म्हणून सगळी मुलं नरेंद्राच्या बाकाभोवती जमली. नरेंद्र आम्हाला गोष्ट सांगणार आहे, एखादी गोष्ट सांग छान. किती गोष्टी तू सांगितल्यास आम्हाला, आपण शाळेत होतो आठवतं का? अरे बरोबर आहे, तुम्हाला गोष्टी सांगितल्या, कथा सांगितल्या, सगळं खरं, पण आज गोष्ट सांगण्याचा माझा काही इरादा नाही आहे. माझी मनस्थिती आज गोष्ट सांगावी अशी काही नाही आहे. मग काय करणार आहेस तू? हे पहा, मी एखादं गाणं म्हणतो. हां चालेल चालेल, सगळ्या मुलांनी टाळ्या वाजवल्या, गाणं म्हण. पण माझी एक अट आहे, माझं गाणं सुरू असताना माझी जर काही तंद्री लागली तर मी जोपर्यंत थांबत नाही तोपर्यंत मला कुणीही थांबवायचं नाही. अरे पण हां हां, ऐका ऐका ऐका, सर जरी आले तरीसुद्धा सर आले तू बाजू सर, बरं, सर आले तू बाजू सर असं सुद्धा म्हणायचं नाही. सर रागावले तर मी सरांचा मार खाईन, मी सर देतील ती शिक्षा उभोगेन, पण मला थांबवायचं नाही. मॉनिटर दाराशी उभा राहिला आणि नरेंद्रानं आधी नाद, त्या नादाची आळवणी केली आणि स्वर भरला. Yeah.
सुंदरची वेळ, सुंदर स्वरांचा मधाळ वातावरण निर्माण करणारा हा मधमाद काढला आणि मध हरण केला त्यानं मधमादानं. सारंगाच्या त्या तरंगांवर सगळ्यांच्या अंतरंगाच्या वृत्ती तरंगायला लागल्या. घुंगटका पटखो घुंगटका पटखो पटखोल घुंगटका पटखो. तोहे राम मिलेंगे ये घूंघट का पटखो. मम पनीप सानीप म परे मप म पर पटखोल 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 घुंघटका घट घट रमता राम रमैया घट घट रमता घट रमता राम रमैया कटुक वचन मत बोल बोल कटुक वचन मत बोल मत बोल मत बोल पटखो घुंघटका पटखो. सुनो भाई साधु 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 कबीरा सुनो भाई साधु सुनो भाई साधु सुनो भाई साधु सुनो भाई साधु. Thank you.
साक्ष षडज लागला तार षडज आणि आपल्या खुर्चीत बसलेल्या सरांना पटकन जाणीव झाली की अरे कोण गातोय हा माझं नरेन गातोय माझा नरेन गातोय ऐकलं पाहिजे गाणं अरे त्याचा षडज ऐकला तर या ठिकाणी माझ्या वृत्ती उत्तम बळायला लागल्या प्रिन्सिपॉल हेस्टी साहेबांनी आपली पुस्तकं घेतली आणि भर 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 चालत चालत वर्गाच्या दाराशी आले तेवढ्यात दारात उभ्या असणाऱ्या मॉनिटरनं नमस्कार केला सर थांबले त्याचं गाणं सुरूच राहिलं होत कहत कबीरा सुन भय साधू अनहत बाजे ढोल बाजे ढोल बाजे ढोल पटको पटको घुंघटका पटको घुंघटबा घुंघटका पटखोल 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 सूरदास कहे कहत कबीरा सुन भाई साधु अनहत बाजे ढोल बाजे ढोल बाजे ढोल घुंघटका पटखोल भानावर आला दारात सरांची मूर्ती पाहिली आणि आपल्यामुळे सरांना थांबावं लागलं याची जाणीव झाली सरांजवळ गेला हात जोडले नरेंद्राच्या डोळ्यातनं भाव उतू जात होते त्या भावांनीच स्पष्ट केलं की नरेंद्राला जाणीव झालीये आपल्यामुळे सरांना नाराज व्हावं लागलं आपल्या मुलासारख्या असणाऱ्या त्या नरेंद्रावर जवळ घेतलं कुशीत घेतलं बेटा नरेन काय सुंदर गातोस रे नरेन अरे हेच गाणं जर भगवान कैलासनाथाला ऐकवलंस तर तो कैलासनाथ तुझ्यावर नक्की कृपा करील अशा स्वरूपाचा स्वर गळ्यामध्ये येणं अशा स्वरूपाचं गाणं होणं आणि एवढ्या लोकांना तल्लीन करणं नरेंद्रा ही पूर्व पुण्याई रे बस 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 हे सगळं बोलत बोलत सर नरेंद्र बरोबर त्याच्या बाकापर्यंत आले त्याला बसवलं आणि आपल्या जागेवर सर येऊन म्हणजे नुसते जागेवर आले नाहीत जागेवर आले सद्गुरुनाथ महाराज की जय हातात ती पुस्तकं टेबलवर ठेवली बाळानो आज मी तुम्हाला वेगळा धडा शिकवणार होतो पण मनात असं येत आहे की एखादी कविता तुम्हाला शिकवावी वर्ड्सवर्थची कविता मी तुम्हाला शिकवतो खरं सांगू हा वर्ड्सवर्थ नावाचा जो कवी आहे हा कवी एवढा थोर आहे की वर्ड्सवर्थ आहेत बरं वर्ड्सवर्थ आहेत हे कळायचं असेल तर वर्ड्सवर्थ वाचायला हवा आहे आणि वर्ड्सवर्थ काय आहे बरं अपॉस्ट्रॉफीज वर्ड्सवर्थ काय आहे हे जर कळायचं असेल तरीही वर्ड्सवर्थ वाचायला हवा आहे हा वर्ड्सवर्थ नावाचा कवी हा निसर्गाशी एकरूप होणारा निसर्गात रमणारा असा होता कुठेही त्यानं उभं राहावं की त्याची तंद्रा लागेल अरे एका पौर्णिमेच्या रात्री हा वर्ष मोकळ्या अंगणामध्ये आला होता त्या आकाशामध्ये तो पूर्ण चंद्रमा पाहिला आणि त्या चंद्रम्याला विचारतो बा चंद्रा काल तू थोडा कमी होतास आकृतीनं पण आज एवढा पूर्ण कसा झालास तू मला सांग कोण तुला एवढं पूर्ण करतं रे चंद्रा दिवसभर आम्ही सूर्याचा ताप सहन करतो पण रात्रीच्या वेळी आम्हाला थंडावा देण्यासाठी तुला शीतल कोण करतं सांग सांग रे चंद्रा असं म्हणत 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 एखाद्या शेतामध्ये जाऊन त्यानं उभं राहावं तर शेतात नुकतीच जन्माला आलेली उगवलेली छोटी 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 रोपटी ती रोपटी वायुलहरींबरोबर क्रीडा करताना दिसावीत त्या रोपट्यानं विचारावं अरे तुम्ही एवढे लहान वारा इतका वाहतोय
आणि अशा स्थितीतही तुम्हाला त्या वाऱ्याबरोबर डुलावं, खेळावं, हसावं, रडावं, त्याच्याशी कानगोष्टी कराव्या आणि तरीही ताठ उभं राहावं, हे बळ कोण देतं तुला? कोण देतं हे सामर्थ्य? तुझ्या ठाई कोण निर्माण करतं? असा प्रश्न वर्ड्सवर्थ त्याला विचारावा. खळाळणारा असा कुठला निर्झर असेल तर त्या खळाळत्या निर्झराजवळ, झऱ्याजवळ जाऊन उभं राहावं आणि त्या झऱ्यातला जो धावणारा ओघ आहे पाण्याचा, त्या पाण्याला विचारावं, अरे हा एवढा जोर, एवढ्या जोरात तू धावत चाललायस, कुणासाठी धावतो आहेस? कशासाठी धडपड ही? का देहाला शीण? का एवढं शरीर या खडकांवर आपटून घेतोयस आणि तरीही तुझ्या खळाळामध्ये कुठेही भंग नाही? सांग रे, हे सामर्थ्य कोण देतं तुला? असा प्रश्न विचारताना या नरेंद्राची समाधी लागेल. वरून येणारा कोसळणारा धबधबा पाहावा, त्या धबधब्याशीही यांनी संवाद करावा. त्या वर्षवर्थ विचारावं, हे जे तुषार माझ्या अंगावर उडतात ना, हे बघ, अरे हा ओघ जर माझ्या अंगावर पडला तर माझा जीव राहणार नाही, पण हे तुषार माझ्या अंगावर उडतायत ना, हे तुषार एखाद्या जीव द्यायला निघालेल्या माणसाच्या अंगावर जर उडले तर त्यालाही आपण जीवन जगावं असं वाटेल. असा हा संजीवकपणा या तुषारांमध्ये कुणी निर्माण केला? असं बोलता बोलता त्याची समाधी लागली. हे सगळं चाललेलं असताना एक बाक वाजलं. सरांनी विचारलं, हु इज देअर? हात वर केला. बोल बेटा नरेन, काय? सर, मघापासून हे सगळं वर्णन करत असताना आपण 5 ते 6 वेळा समाधी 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 असा शब्द उच्चारला. मला सांगा हो, ही समाधी म्हणजे काय प्रकरण आहे? सर, ही समाधी म्हणजे काय आहे? वर्षवर्ष माणूस होता, मी माणूस आहे, त्याची समाधी लागत असे, माझी समाधी लागेल? ती आपली आपलीच समाधी लावता येते का दुसरं कुणी ती समाधी लावावं लागतं? एकामागून एक 5-6 प्रश्न विचारले आणि त्याच वेळेला प्रिन्सिपॉल एसटीचं अंतःकरण म्हणून आलं. बेटा, अरे काय सांगू तुला? बळ समाधी म्हणजे खरं सांगू? हो सर, मला खरंच उत्तर हवंय आणि खरंच उत्तर हवंय मला. सर सांगा. बाळा, समाधी म्हणजे काय मला माहिती नाही रे. सर, तुमचा लौकिक तर असा आहे की सर जेव्हा वर्गात बोलतील त्या वेळेला त्या प्रत्येक विषयाचा ते पांत अभ्यास करून येतील, पण आज असं कसं झालं? झालं एवढं खरं बेटा. बाळा, मला माहिती नाही रे समाधी म्हणजे काय. मग सर, तुमची समाधी लागली आहे? हो, माझी समाधी लावली गेली आहे. होय ना? मग जर तुमची समाधी कुणीतरी लावली आहे तर तुम्ही माझी समाधी लावा. सद्गुरुनाथ महाराज, नाही रे बाळा, तो माझा अधिकार नाही. पुन्हा हात जोडले. सांगावे गुरुदेवा, सांगावे गुरुदेवा, काय समाधी मला न माहित. काय करू काय मी? जा परमहंस पद धरी, जा परमहंस पद धरी, होशील तू कद्रूप तू समाधीत. राम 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 हरे हरे राम, राम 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 प्रभु समा राम, राम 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 हरे हरे राम. हे बघ, दक्षिणेश्वरी जा, तिथे काली मातेचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये एक पुजारी आहेत, त्या पुजाऱ्यांकडे जा. जा परमहंस पद धरी, होय ते माझे गुरुजी आहेत. अरे वा सर, हे जे तुमचे गुरुजी आहेत, या गुरुजींचं नाव काय हो? त्यांचं नाव आहे रामकृष्ण परमहंस. होय, बर बर बर. पण सर, हे तुमचे गुरु किती शिकलेत?
बाळा या परमार्थाच्या क्षेत्रामध्ये लौकिक शिक्षण कधीही आड येत नाही. अलौकिकाची उपासना करणारा माझा गुरु अहो त्या गुरुनं जर विचारलं तुमचं नाव काय तर ते नाव सांगतील की नाही धड माहिती नाही असे ते आत्मानंदात तल्लीन असत. सर ज्याला आपलं नाव धड सांगता येत नाही तो माझी समाधी काय लावणार. नरेंद्रा बाळा अजून तू बाल आहेस लहान आहेस एकदा तू त्यांच्या समोर जाऊन बस एकदा त्यांच्या सहवासात जा म्हणजे तुला कळेल की भल्या भल्यांचं बोलणंही बंद होतं असं अलौकिक तत्व त्या ठिकाणी आहे. सगळी पुस्तकं गोळा केली आपली आणि नरेंद्रजी तत्काळ सरांची परवानगी घेऊन हे महत्वाचं सरांची परवानगी घेऊन वर्गातनं बाहेर पडली. दक्षिणेश्वरी आली. अर्धचंद्राकृती मिशनची पाठी होती. त्यांना वाटलं नरेंद्राला वाटलं इथेच ते राहतात. आत प्रवेश केला आणि समोरनं येणारी जी मूर्ती अव दाढी आहे छातीवर रुळणारी जटापाश आहे शुभ्र कपडे परिधान केलेले आहेत अशा त्या मूर्तीला पाहिलं आणि साष्टांग दंडवत प्रणाम केला. बाळा तू काय समजून मला नमस्कार केला असो शुभास्ते पंथानस संतू पण काय समजून रामकृष्ण परमहंस म्हणतात ते आपणच ना. डोळे पाणावले त्या व्यक्तीचे. बेटा मी रामकृष्ण नव्हे अरे मी ठाकूर नव्हे. ठाकूरजी हे जर वटवृक्ष असतील तर त्या वटवृक्षाच्या छायेत वटवृक्ष एवढं मोठं होण्याचा प्रयत्न करणारा मोठं होण्यासाठी धडपड करणारा एक जीव मी छोटस रोपटाय रे मी छोटस रोपटाय तुम्ही नाही नाही पण तुला त्यांच्याकडे कशाला जायचंय. माझी इच्छा एकच आहे माझी समाधी लागावी. जवळ घेतलं त्या बाळा बेटा अरे 14-15 वर्षाचा असताना तुला असं वाटतंय की आपली समाधी लागावी. खरंच तुझे आई वडील धन्य तुझं कुलधन्य आहे. हे बघ इथून पुढे गेल्यानंतर कालीमातेचं मंदिर आहे त्या मंदिरामध्ये ते पुजारी महाराज आहेत. नरेंद्रांनी आता ठरवलं होतं की आता आशा सोडायची नाही पीछा सोडायचा नाही धावत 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 पुढे गेले आणि त्या कालीमातेच्या मंदिरामध्ये शिरले. एका बाजूला कुठेतरी ओवरीमध्ये एक व्यक्ती नेसूला पंचा अंगावर अंगोच्छा अशा वेशामध्ये आलेल्या शेठ सावकारांशी ब्रह्मसत्यं जगन्मिथ्या जीवो ब्रह्मैवनापराः असं काही बोलून चर्चा करत होती. त्या व्यक्तीच्या तोंडून हे ऐकलं म्हणाले हे तो मला माहिती आहे शंकराचार्य तत्वज्ञान अद्वैत तत्वज्ञान वाचत असताना हे वाचलेलं आहे ते का इथे चर्चा करायची चला आपण देवीचं दर्शन घेऊ म्हणून देवी समोर येऊन उभे राहिले हात जोडले नमो देव्यै महादेव्यै शिवायै सततं नमः नमः प्रकृत्यै भद्रायै नियताः प्रणतास्मतां सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणी नमोस्तुते. भगवतीला नमस्कार केला प्रदक्षिणा पूर्ण केली तोपर्यंत सायंकाळ होत आली होती. तिथे जमलेले जे लोक होते ते ऐकणारे बहुतेक सगळे लोक घरी गेले होते. आता एक दोन मंडळी आणि या महाकालीच्या कालीमातेच्या मंदिरामध्ये असणारे हे रामकृष्ण परमहंस एवढेच लोक होते. वस्तुत नरेंद्राकडे रामकृष्ण परमहंसांची पाठ होती पण तरीही हाक मारली बेटा नोरेन ए नोरेंद्र नोरेन इकडे जे इकडे जे इकडे जे विचार करतायत अरे मला यांनी अजून पाहिलंही नाही आणि माझं नाव नरेंद्र आहे हे यांना कुणी सांगितलं. पण असं आहे परमार्थ मार्गामध्ये काही गुरु लोकांना काही तथाकथित साधू लोकांना या अशा विद्या
अवगत कराव्या लागतात, त्यांचा वापर करावा लागतो, त्यातला वापर करणारा हा बाबा दिसतोय. असे ना का आपल्याला काय करायचंय, आपण जाऊ नमस्कार तर करू. समोर आले स्वामी रामकृष्ण परमहंसांना नमस्कार केला. महाराज रामकृष्ण परमहंस म्हणतात ते, हो लोक याच देहाला रामकृष्ण परमहंस म्हणतात. होय बस बस बाळा नरेंद्र बस. अहो मला सांगा माझं नाव नरेंद्र आहे हे तुम्हाला कोणी सांगितलं? अरे तुझं नाव नरेंद्र आहे इतकंच कशाला, तू कॉलेजात तर इथे आलास. हां काय म्हणताय महाराज? होय तू कॉलेजात तर इथे आलायस इतकंच काय, तू सुंदर गातोस. महाराज हे सगळं तुम्हाला कुणी सांगितलं? अहंकाराचा एक एक पडदा दूर होता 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 जवळपास 95% अहंकार गळून पडला होता नरेंद्राच्या बुद्धीचा. आणि नरेंद्रानं प्रश्न केला, महाराज मी गातो हे तुम्हाला कुणी सांगितलं? हे सगळं कुणी सांगितलं तुम्हाला ते आधी मला सांगा. अरे बाळा हे कोण सांगणार, ती माय आहे ना काभाऱ्यामध्ये बसलेली, ती माता मला सांगते सगळं, हे दुसरं कोण सांग? होय मग काय करू मी आता, मला सांगा. मी आलो होतो, मला माहितीये तू कशासाठी आलाय, म्हणजे तेही तू मला, हो तेही मला माहितीये, पण एवढी घाई करू नकोस, थांब जरा थांब. हे बघ गाणं म्हण. हो म्हणतो ना गाणं. हो भगवान शंकरांचा अवतार गाण प्रिय दैवता ती, गाणं. हो म्हणतो गाणं. हे बघ आता संध्याकाळ आहे, कोणता राग म्हणशील? असं कर यमन म्हण, जय जय रघुवीर समर्थ. अहो या बाबाला रागदारी पण माहिती, तालही माहिती, मी गातोय हेही माहिती, पण एक करायचं, मी सांगेन आणि मग तू गायचं, म्हणजे तुम्हाला गाणं व येतं. तिनं शिकवतं, तिनं शिकवतं. म्हण बेटा सुख
मंगन तक हा सुख पायो मेरो मंगन तक हा सुख पायो मेरो मन तक हा सुख पायो मेरो मंगन तक हा सुख पायो मेरो मन पायो पायो मेरो अन तक हा सुख पायो मेरो मन सुख पायो पायो सुख पायो पायो सुख पायो दीन दन देना तरे रानी दीन दन देना तरे रानी दीन दन देना तरे रानी दीन दन देना din dana nana dina sadare nana din dana nana din dana din dana nana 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 din dana nana nana din dana nana nana din din dana nana nana din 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 dana nana din dana nana din din dana nana din dana nana nana din din dana nana nana din dana nana nana din dana nana nana dana nana nana dana din dana nana nana din dana nana nana din sadare dana din dana nana din sadare dana din dana nana din dana डोळे उघडले आणि लक्षात असं आलं की तो बाबा समोर नाहीच आहे. मग गेले कुठे हे पाहिलं तर मंदिराच्या गर्भागारामध्ये देवीची पूजा करण्यामध्ये मग्न झाले. गेले तिथे नमस्कार केला भगवतीला. कृतज्ञ झाले होत मन की अरे काही का होईना, माझं सर्व चरित्र यांना माहिती आहे आणि इतकंच नव्हे तर थोडा काळ का होईना या सगळ्या संसाराच्या रामरगाड्यातनं माझं मन बाजूला आलं आणि एका विवक्षित आनंदाचा अनुभव करतं झालं. हा अनुभव फक्त मला याच मंदिरात आणि याच बाबाच्या कृपेनं यांच्या समोरच आला. सर म्हणाले ते बरोबर आहे. पायात पादत्राणं घातली, चालायला लागले, विचार मनामध्ये यायला लागले. सर म्हणाले ते बरोबर आहे की तू त्यांच्या समोर जा, त्यांच्या सहवासात बस, मग तुला कळेल की अरे एक अलौकिक शक्ती तिथे निवास करते. खरंच या लौकिक विद्यांच्या बरोबरच या अलौकिकाचंही ज्ञान मला घेतलं पाहिजे. पण कोण देणार मला ज्ञान? हे ज्ञान कोण देणार? ही माझ्या अंतःकरणाची तळमळ कोण थांबवणार? ही धडपड माझी केव्हा सुफलित होणार? अशा विचारांचा कल्लोळ अंतःकरणामध्ये उसळलेला आहे आणि नरेंद्र आपल्या घरी आला. सज्जन हो, अशीच अवस्था तुमची आमची होते. आणि आपण तुकोबारायांना प्रश्न विचारतो की महाराज की ही सगळी तळमळ ही धडपड आमची कशानं थांबेल? महाराज सांगतात धरावे ते पाय आधी आधी. कोणाचे पाय धरायचे? तर गुरूंचे, सद्गुरूंचे पाय धरावे. म्हणून आजच्या मूळ भंगामध्ये संत तुकोबाराय म्हणाले सापडेना सोय, सद्गुरु बातोनी सापडेना सोय, धरावे ते पाय आधी आधी, धरावे ते पाय आधी आधी, सद्गुरु बातोनी सापडेना सोय, सद्गुरु बातो खे करी ती तात्काळ, आपणा सारी खे करी ती तात्काळ, माझी काळ वेळ तया लागी, माझी काळ वेळ तया लागी, तुका म्हणे कैसे आंधळे जन, तुका म्हणे कैसे
अखंड ब्रह्मनायक अखंड ज्ञान दाता गुरुदेव तुमको नमस्ते नमस्ते। मायानंद तुम हो घनानंद तुम हो हमारे लिए तो दयानंद तुम हो। दया करके तुमने निकाला है हमको भवर बीज माया में से फंसते फंसते। अखंड ब्रह्मनायक अखंड ज्ञान दाता गुरुदेव तुमको नमस्ते नमस्ते। गुरुदेव तुमको नमस्ते नमस्ते। सद्गुरुनाथ महाराज की जय। राजाधिराज रामचंद्र महाराज की जय। महारुद्र हनुमान की जय। देवर्षि नारद स्वामी महाराज की जय। नमः पार्वती पते हर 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 महादेव। भगवती जगदम्बा माता की जय। जय जय रघुवीर समर्थ। हे कीर्तन आपल्याला कसं वाटलं? भविष्यातील येणाऱ्या आपल्या सगळ्या पिढीवर संस्कार करण्याचं, त्यांना दिशा देण्याचं, त्यांना भारतीय संस्कृतीची परंपरांची ओळख करून देण्याचं एक अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण असं कार्य कीर्तन विश्व या यूट्यूब चॅनलद्वारा केलं जातं। मी आपणा सगळ्यांना आवाहन करतो की आपण सर्वांनी कीर्तन विश्व या महाप्रकल्पामध्ये सहभागी व्हावं। या कीर्तन विश्व यूट्यूब चॅनलची आणि या ऑनलाईन कीर्तनाची माहिती सर्व दूर अगदी खेड्यापाड्यात शहरात मोठ्या शहरांमध्ये इतकंच नव्हे तर विदेशात राहणाऱ्या आपल्या भारतीय बांधवांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण कीर्तन विश्व यूट्यूब चॅनलची लिंक सगळ्यांना शेअर करा। आमचं प्रत्येक कीर्तन लाईक करा, हे चॅनल सबस्क्राईब करा आणि सर्व दूर कीर्तन विश्वची माहिती पोहोचवण्यासाठी कृपया सगळ्यांनी सहकार्य करा। याचबरोबर आपल्या कुटुंबातील एखाद्या आनंद सोहळ्याप्रसंगी जसं बारसं किंवा वाढदिवस किंवा 61-75 असे जे वेगवेगळे कार्यक्रम असतात त्यासाठी किंवा आपले आई वडील सासू सासरे आजी आजोबा यांच्या नावानं एखादं कीर्तन प्रायोजित करा आणि कीर्तन विश्व या महाप्रकल्पाच्या यशस्वीतेसाठी आपला खारीचा वाटा उचला। जय जय रघुवीर समर्थ।